नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो कुर्ल्याच्या चोर बाजारात, जिकडे 4 व्हीलर 2 व्हीलरचे पार्ट्स भेटले जातात. सेकंड हँड किंवा नवीन एकदम कमी किमतीत चोर बाजारात आम्ही निघालो, मी आणि माझा दादा गणेशदा. तर आता आम्ही पोचलो कुर्ला मार्केटला. तर कुर्ला स्टेशनवरून बरोबर 10 मिनटाचा वॉकिंग डिस्टन्स. त्या स्टेशनच्या बाहेर एकदम सरळ 10 मिनटं चालत गेल्यावर ही इकडे गल्ली भेटता. आणि इकडे सर्व प्रकारचे 2 व्हीलरचे पार्ट्स, लाईटिंग वगैरे एकदम स्वस्त दरात. एकदम गाडीचं काय पण घ्यायचं, ही 2 व्हीलरची गल्ली आहे. या साईडला सर्व 2 व्हीलरचे सामान होता. शो वगैरे गाडीचा, कुठल्या पण गाडीचा शो किंवा काय बारीक सारीक सर्व होता इकडे. हेल्मेटपासून सर्व कमी किमतीत. आणि आम्ही इल्लो कारण की आमच्या दादाच्या 4 व्हीलरला काय सामान घ्यायचं होता. वरचा कॅरियर आणि पुढचे हेडलाईट आणि बराच काय घ्यायचा होता. त्यासाठी आम्ही इल्लो. आणि जाताना भेटली 2 व्हीलरची गल्ली, म्हणून म्हटलं जाऊया त्या निमित्तानं 2 व्हीलरचं पण काय सामान आहे ते बघूया, म्हणून आम्ही ह्या साईडला इलो. तर आमका फक्त एक बघूचा होता की काय किंमत कशी आहे, तरच मग आम्ही घेणार असतो 4 व्हीलरचं साहित्य. तर आता ही 2 व्हीलरची गल्ली बघा तुम्ही, त्याच्यानंतर आपण 4 व्हीलरच्या दुकानात जाऊया. कुठली पण जुनी पुराणी जरी 2 व्हीलर असली तरी आणि त्या 2 व्हीलरचं इकडे तुमका सामान भेटतालाच, म्हणजे कुठलं सामान भेटायचं असं होऊच शकत नाही, इकडे सगळा भेटायचा. त्यानंतर आम्ही थैसून निघालो आणि 4 व्हीलरची गल्ली शोधत आम्ही बाहेर पडलो. तर हायवेच्या एकदम त्या साईडला होता. तर ही एक गाडी दिसली आमका, खतरनाक होती, एक नंबर. आणि आमका एक दुकान भेटला थंय. तर आम्ही एक कॅरियरचा वरचा कॅरियर विचारलो 4 व्हीलरचा, तर ह्या होता था. तर त्यांना 1600 रुपये सांगितल्यान, नवीनच होता. 1600 रुपये एक ठिकाणी बोलले. त्यानंतर आम्ही पुढे जाऊन पुन्हा विचारलो तर काय कमी वगैरे होऊ शकता काय, तर ते काय जास्त काय कमी करतच नव्हते. आणि बाजूक सर्व मेकॅनिकलच्या दुकानं पण होती. प्रत्येक 4 व्हीलरच्या दुकानाच्या बाजूक एक मेकॅनिकलच्या दुकान जॉईंटच असायचा. म्हणजे ताबडतोब तिकडे जर तुम्ही गाडी घेऊन गेलात तर ताबडतोब पार्ट्स वगैरे लावून देतात. त्यामुळे मग आम्ही दुसरीकडे एक दुकान तिने एक सजेस्ट केला, म्हणून त्या साईडला जात होतो बघू कमी किमतीत. इकडे सर्व 1600-1500 सांगत होते आणि ह्या पण त्यांना सांगितल्यान 1400. मग आम्ही ह्या घेऊचा प्लॅन केलं. मग पुन्हा एकदा विचारपूस चालू होती फोनवर काय घ्यायचा की नाही. तर मग फायनल तर डन केलं. मग ते 1300पर्यंत तयार झाले. मग 1300 घेतलं. त्यानंतर आमका अजून गाडीची टायरचे जे व्हील असतात त्याचा जो कवर असता तो पण आमका घ्यायचा होता, म्हणून ह्या एका दुकानात इलो. मग आता बघितलं व्हीला वगैरे कशी आहेत ती. मग ही व्हीला तो 400 रुपयाक बोललो, 400 रुपयाक 4. तर मग ही 4 घेतलो आम्ही गाडीक लाव. थैसून मग ही व्हीला घेऊन वगैरे निघालो पुढे. तर तरी पण एका मी विचारलो तर ह्यांना पण 1600च सांगल्यान. मग आता मगाचंच आम्ही डन केलं. 1600च्या खाली काय बोलतच नव्हते. तो नशिबादी त्यांना आमका 1400 दिल्यान. थैसून मग आम्ही निघालो पुढच्या साईडला. आणि गाडीचे हेडलाईट पण बघूचे होते. आणि एका पुढच्या दुकानात इलो आणि थंय आम्ही हेडलाईटची चौकशी केलो आणि या वरचा कवर पण विचारलो. पण मग तो बोललो पुढे एक दुकान आहे. मग त्याच्यानंतर आम्ही पुढच्या एका दुकानात इलो. मग त्यांनी पण सांगल्यानी की तुमका चांगला कमी किमतीत होय असत तर पुढे भेटात. तर मग होय आमका हेडलाईटचा काय भेटला नाही. मग ह्यांना पण सांगितल्यान हेडलाईट महाग सांगल्यान, 1500 रुपये सांगत होतो 2 पुढचे हेडलाईट. मग थैसून आम्ही काय विचार केलो नाही. मग पुढे गेलो. पुढची एक गल्ली होती त्या साईडला पुन्हा आम्ही इलो, कारण की त्यांना सांगितल्यानं जर तुमका चांगले हवे असतील तर पुढे भेटतील. मग थैसून मग आम्ही पुढच्या साईडला निघालो आतमधल्या गल्लीत. आणि हयसून सर्व 2 व्हीलर 4 व्हीलरची ही मिक्स गल्ली होती. हय जास्त करून 2 व्हीलर आणि 4 व्हीलरचे होते. इकडे 4 व्हीलरची कामं चालू होती. सर्व प्रकारचं सामान इकडे भेटतं आणि एकदम कमी किमतीत. आणि हा चोर बाजाराचं सामान 50 रुपये 20 रुपये सर्व होता. हेडलाईट सर्व म्हणजे हेडफोन सगळे 20-30 रुपये होते. घड्याळ स्मार्ट वॉच पण 50 रुपये होता. थैसून मग आमका 4 व्हीलरच्या गल्लीत गेलो आम्ही थैसून. आणि हयसून सर्व 4 व्हीलरचे पार्ट्स चालू. सर्व बोनेट, पुढचा गाडीचा कवर, 4 व्हीलरचे सगळे आतमधले मशीनचे पार्ट्स असतात, इंजिन पार्ट्स किंवा आतमधले कसले पण पार्ट्स असले तर ह्या गल्लीत भेटत होते. बारीक सारीक स्क्रू वगैरे काय फिल्टर वगैरे सर्व 4 व्हीलरचाही भेटायचा. दरवाजेपासून सर्व कवर वगैरे, पुढचा बोनेट, आतमधला काय बारीक सारीक इंजनमधला सर्व इकडे होता. आम्ही आतमध्ये गेलो कारण की आमका एक 4 व्हीलरचं एक पार्ट घ्यायचं होतं.
त्यानंतर थंय आम्ही पार्टची चौकशी करत करत एका दुकान चांगल्याने त्यांनी पुढे गेलो आम्ही. मग त्या दुकानात विचारलं आणि तायाक घेऊन टाकलो. पार्ट होतो तो एक बारीकसं होतं पार्ट, पण तो असं भेटत नाही सहसा. मग त्या गाडीचो पार्ट हय घेऊन टाकलो कमी किमतीत. बाहेर जास्त बोलत होते, मग आमका स्वस्त भेटलो तो घेऊन टाकलो. थंयसून आम्ही निघालो आणि पुढे बाहेर पडलो. थंय सगळी टूलकिट वगैरे होती, म्हणजे गाडीची बारीक सारीक पाने स्क्रू वगैरे असते त्याची पूर्ण एक वेगळी गल्लीच होती इकडे. सर्व कमी किमतीत स्क्रू पानो वगैरे काय सर्व पंक्चर काढूची सर्व साहित्य इकडे होता आणि एकदम कमी किमतीत होता. पाने वगैरे स्क्रूचा पूर्ण किटच भेटत होता बॉक्स. सगळीकडे सर्व तसलाच सामान. थंयसून मग आम्ही गेलो कुर्ल्याच्या बाजारात. मग बाजारातून आम्ही बारीक सारीक काय काय घेतलं थंयसून. आणि हो एकदम स्वस्त दरात सर्व भेटत होता कुर्ला साईडला. थंयसून आम्ही निघालो घरी. तर व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल तर धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर पण करा.